Baba, I'm like, go. Oh, what's that? नमस्कार मंडळी, मी सायली, तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे SMJ Riders. सो आज फायनली टाइम मिळाला आहे आम्हाला आणि आज आम्ही जाणार आहोत गणपतीच्या शॉपिंगसाठी. तर आज बघूया आपण शॉपिंग काय काय करतोय आणि आपल्याला काय काय छान छान वस्तू मिळाल्यात सगळं विचार करून ठेवला आहे. आज आम्ही जाऊन शॉपिंग करणार आहोत गणपती साठीची. जे बोलतात ना की गणपतीची तयारी ही शेवटच्या दिवशीच कम्प्लीट होते आणि ते यावर्षी झालं. खूप तयारी केली, खूप प्लॅनिंग्स केले, पण आमची शेवटी लास्ट डेला शॉपिंग झालेली आहे. सो आता बघूया शॉपिंग काय झाली आणि डेकोरेशन वगैरे कसं होत आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. नेक्स्ट व्हिडिओ आपला डेकोरेशनचाच असेल की गणपतीचं डेकोरेशन आम्ही काय काय केलं आहे, कसं कसं केलं आहे. आणि बघूया आता शॉपिंगमध्ये शॉपिंग कशी होते ते. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पायच अडकलं वाटतं त्याच्या बरोबर. त्याला दुखलं तर चावणार तो. पण बघा म्हणो परत ते पिटलं पिटलं तर त्याला लागे ना. लाईट लावून लावू येत नाही. नको आम्ही इंद्राला सोडले कापू नको सध्या, पाठीमागे कर, हा लांब लांब करायला प्रयत्न. जेरी अडकलाय, बेकार अडकलाय तो मागे ना पुढे लपडा झालाय त्याचा. तुम्ही पकडतो जाऊ शकतो बघ. लाव ना, लावतो मी. काढलंस ना की पाठी खेच कापलंस ते. Thank you.
सोडला आम्ही आणि आता रिपेअर करायला लागणार आहे हा इथे पण खूप सारे मखरचे डिझाईन्स वगैरे आहे पण आम्हाला मखर घ्यायचा नाहीये रेडीमेड काय वाटतं मनोज मखर बघूया का हा बघ पंधरा वर्षाच्या हेच करावा चालेल ना मखर पण आतमध्ये बघूया फक्त मागे बरेच ऑप्शन्स बघायला मिळते तुम्हाला सुटे फुलं वगैरे मिळते असे बॅकड्रॉप वगैरे पण मिळते आणि आतमध्ये तुम्ही बघितलं तर आतमध्ये सुद्धा मखर वगैरे काय किती हे कशासाठी घेत आहे फुलं वगैरे असं ठेवायला कसं वाटेल फुलं ठेवायला चालेल हे 250 आहे हे 350 आणि हे मोठंवालं आहे ते 450 सिलेक्शन चालू आहे प्लेट डिझायनरचे त्याच्यामध्ये लावू शकतो आणि तो पण कोणता कपडा घ्यायचा कन्फ्युजन आहे खूप सारं राणी कलर चांगला वाटेल मागे आहे ना तो ह्याच्यामध्ये वाटत मम्मीसाठी दोन वडा पार्सल एकदम सगळी शॉपिंग करता करता धावत धावत आलो की संपेल म्हणून 10:30 झालेत कारण ऑलमोस्ट घेतले घेतला वडा वडे कोणासाठी घेतलाय सासूबाईंसाठी वडे घेतले कोणता फेमस कपिलदास सासूंचा फेमस मी बोलते की मरून कलर छान वाटेल त्याच्यात ही वरची बघ कशी वाटते बघ ही हा तीस तीस त्याच्या बाजूची त्याच्या बाजूची हा नो गेलो ना हे अच्छा वाईट वाटत
कोणती फुल रेड बूट चांगली वाटते. पिशव्यांमध्ये पिशवी टाकून सगळे सामान बांधण्यात आलेलं आहे आणि आता रायडर चालले. पाहूया. बाय बाय. इकडे बघ, इकडे बघ. बाय कर. बाय. आणि तुझं नाव काय? कार्तिकी. तुम्ही दोघं सिस्टर आहेत ना? आणि स्मॅनचे फ्रेंड. बाय. किती वाजलेत? 12 वाजलेत. 12 वाजता आलो शॉपिंग करून आम्ही. आणि आमचे शॉपिंग ते मेन रस्त्यावरती तर खूपच जास्त ट्रॅफिक आहे म्हणून आम्ही आतमध्ये आलोय. आतमधून चाललो तर आतमध्ये सुद्धा ट्रॅफिक आहे. कधी फायनली घरी आलोय. जस्ट बघता तुम्ही 2 वाजलेत. दिसतंय रात्रीचे 2 वाजलेत आणि आत्ता आम्ही घरी आलोय. सगळी शॉपिंग करून आणि सगळं सामान घेऊन. आज खूप जास्त ट्रॅफिक होती. खूप जास्त म्हणजे इमॅजिन पण करणार नाही. मला तर वाटलं पण नव्हतं की आज एवढी जास्त ट्रॅफिक आम्हाला मिळेल. कारण की रस्त्याला सगळीकडे एक्स्ट्रा बस आणि एसटी आणि प्रायव्हेट व्हेकल्स वगैरे होते. कारण सगळे गणेशोत्सवासाठी गावी निघाले आहेत. पण खूप छान वाटलं. मी फर्स्ट टाइम असं बघितलं की गणपतीमध्ये सगळे असे गावी चाललेत. आणि म्हणजे ऐकून होती पण मी बघितलं नव्हतं कधी. पण खूप बरं वाटलं. असे खूप मस्त सगळेजण म्हणजे ऑलमोस्ट माणसं म्हणजे 100% म्हणता नाही येणार. किंवा म्हणजे सगळीकडे गाड्या गणेशोत्सवासाठीच दिसत होत्या. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक आम्हाला गावी जाणारे दिसले. आणि खूप जास्त रस्त्याला गर्दी होती. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आजचा दिवस अनप्लॅन होता आणि अनप्लॅन शॉपिंगचा दिवस होता. खूप छान शॉपिंग झालेली आहे. जे विचार केला होता ते सगळं मिळालंय. सो आता बघूया आपलं डेकोरेशन कधी कसं होतं आहे. आपल्याकडे खूप कमी दिवस राहिलेत. म्हणजे फक्त 2 दिवस राहिलेत, संडे आणि मंडे. सो लेट्स होप फॉर द बेस्ट. आणि गणपतीचं डेकोरेशन आता कम्प्लीट करायला घेऊया. आता आज तर आम्ही काय करणार नाही. आता 2 वाजलेत. सो आम्ही आता फ्रेश होऊन झोपून जातो आणि उद्या प्लॅनिंग करूया. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. आणि उद्याच्या तयारीसाठी आणि गणपतीच्या आगमनासाठीची तयारी, पूर्वतयारी काय काय होते
आणि काय काय आम्ही मजा करतोय, मस्ती करतोय, डेकोरेशन आपलं कसं होत आहे ते सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बघत रहा SMJ Riders. बाय बाय.